कोल्हापूरमध्ये फिटनेस लव्हर साठी टेस्टी आणि हेल्दी फूडचा एक परफेक्ट प्लेस घेऊन आलोय. जर तुम्ही जिम, फिटनेस आणि हेल्दी लाईफस्टाईल बद्दल सिरियस असाल तर कोल्हापूरमध्ये तुमच्यासाठी एकदम परफेक्ट प्लेस घेऊन आलोय. न्यूट्रीफिट हेल्थ हब. इथे मिळतंय हेल्दी, टेस्टी, डाएट फ्रेंडली आणि प्रोटीन रिच फूड. आणि मी पर्सनली काही ऑप्शन्स ट्राय केले. फर्स्ट, पेरी पेरी चिकन मिल, स्पायसी, ज्युसी आणि एकदम टेस्टी. देन मद्रास करी मिल, फ्लेवरफुल, सॅटिस्फाईंग आणि डेफिनेटली वन ऑफ माय फेवरेट. आणि चिकन बर्गर, सॉफ्ट बन, टेस्टी चिकन. डाएट मध्ये बर्गर एन्जॉय करता येतो हे इथं आल्यावरती समजलं. प्लस ब्लूबेरी आणि स्ट्रॉबेरी मिल्कशेक सुद्धा रिफ्रेशिंग आणि मिल सोबत परफेक्ट कॉम्बिनेशन. म्हणजे हेल्दी फूड असूनही टेस्ट, व्हरायटी आणि सॅटिस्फॅक्शन एव्हरीथिंग ऍट वन प्लेस. आणि हॉनेस्टली हे मिल्स बघून एक गोष्ट नक्कीच सांगावी लागेल, डाएट फूड इतकं टेस्टी असू शकतं हे न्यूट्रीफिटला आल्यावरच कळतं. सो फिट राहायचे, हेल्दी खायचे आणि टेस्ट पण एन्जॉय करायचे असेल देन डेफिनेटली विजिट न्यूट्रीफिट हेल्थ हब, राजारामपुरी 8 लेन नियर बालाजी कलेक्शन, कोल्हापूर.